कार्यक्रम करणं महत्त्वाचं नाहीये, मराठी माणसाला एकत्र करण्यासाठीच्या आपल्या संस्कृतीचा जाहीर प्रदर्शन करणं जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून ज्या कार्यक्रमाचं महत्त्व आहे। मला आज जास्त या ठिकाणी काही बोलायचं नाहीये, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देताना मला मगाशी दिगंबर असं म्हणाला बोलता बोलता म्हणून सुचलं आणि मगाशी आपणही संजीवजी म्हणाला की टायमिंग थोडं टायमिंग साधता येतं म्हणून राजकारणात ते बोलताना असं म्हणाले कुठलंही फळ जे असतं ते हिरवं पहिल्यांदा असतं आणि कधी ना कधी त्याला भगव व्हायचं असतं। पण महाराष्ट्रात आता दुर्दैवाने आम्ही बघतोय जे वाडवडिलांच्या पुण्यामुळे भगवं होतं ते आता हिरव्याकडे झुकायला लागलं आणि त्यामुळे लांगूल चालनाच्या राजकारणाचा भाग म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तर गेलेच, पण आता या दिवाळी पाठ असो किंवा अन्य कार्यक्रमांमध्ये यांची दीपस्थिती ना बसलेली दिसते ना उठलेली दिसते आणि म्हणून मग हा उलटा प्रवास ज्यांनी सुरू केला त्यांना या दिवाळीत घराण्यातही म्हटलं पाहिजे की तुम्ही भगव्याकडून हिरव्याकडे जाण्यापेक्षा ईश्वरा परमेश्वरा त्यांना बुद्धी दे आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर आता बनल्यावर त्याच्यावर टीका करण्यासाठीची कुकृत्य आणि कुबुद्धी त्यांच्यातनं निघून जाऊ दे। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।